नमस्कार मित्रांनो, कशात मजेत नसा. आता आपण आलेलो आहेत केलवा बीच. केलवा बीच केलवा बीच केलवा बीच नाही रे, साईबाबाच्या यात्रेला आलोय. सो आता हे बघ, यात्रा पुत्र खूप भरलंय. आपले नेहमीचे चेहरे एक हे बघा आहे. सो आता आपण फिरूयात, मस्त मजा मस्ती करूयात. आणि आता एक काहीतरी गोष्ट आहे ते ह्याला सांगितली नाही मिळत, ते आपण शूट करूयात. सो ते कोणालाच नाही माहिती आता, आणि हे कधी येईल ते पण कोणाला नाही माहिती. ते गॅरंटी देत नाही. सो आपण करूयात ते शूट. चलो कंटेंट. आता काय झालं माहिती आहे का मित्रांनो, जो बघेल तो ना, ब्लॉगिंग चालू केले सर्वांनी. जो बघेल तो, कोणी पण असून दे, सर्व जो बघेल तो व्हिडिओ बनवतोय, काय ना काही चॅनल ओपन करतोय. कारण की सर्वांना माहित आहे काय आहे ते. काय हे बघा, पुढे हा पुढे जाऊन बघू, मधून बिधून सर्व फिरून बिरून. बिग फॅन तुमचे व्हिडिओ मी बिग फॅन बघत असतो. मस्त असतात. बिग फॅन आलेले आहेत. माझं बंद आहे. बिग फॅन तुमचे पण याचे पण व्हिडिओ बघा. हो, भाग्य जे तुम्ही आम्हाला. माझं बंद आहे, मी फक्त फ्लॅश मारलाय. याचं म्हणताय. चलो बाय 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 बाय. बापरे. चलो आपण व्हिडिओ करूयात. चला. अरे अटक गेला बघ सफाला. हाय नेट काय बोलायचं, मालदार पार्टी. एवढा पैसा आहे ना, क्या खिशेची पडते तर चुकीनी ठेवायचा पैसा. कंटेंट काढायला मग कंटेंट आलं पाहिजे का नाही. कंटेंट मग कंटेंट इज फर्स्ट प्रायोरिटी. मग बाकी राहून दे. यात्रा आपण फिरतो, जत्रेला जायचं. कंटेंट पहिला आला पाहिजे. टेस्टेबिलिटी टेस्ट चाललाय. हा ठेव. हा राहते का, राहते राहिली. आता कर हल्ली बघ दांडी. हा कर दांडी सरळ कर. दांडी कर. हल्ला तशी ठेव, चालू नको. कर आता आला मंग. एवढं म्हणजे माहित पडतंय. बाजार आपटला बघा, गर्दी कमी झाली सर्व. आता पुन्हा रिकामी आहे. गर्दी भेटली, शोधत होती, बट फील नाहीत मिळत. जसं पाहिजे तसं फील नाही. साप वगैरे पण आहे, पण आपल्याला पाल पाहिजे. प्रँक करायचे आहेत ना, पाल मेन आहे. बापरे, पकडून काढून घेते. वाईट सर्व ते. आज आहे दिवस दुसरा. काय घ्यायला लावलंय. काय काय करू. ब्लॉग बनवते, ब्लॉग. मग हे बघ, गेलेला आहे इथे मध्ये. काल गेला 40 रुपये भरले, 2 राऊंड मारला नाला. आज बघू किती राऊंड मारतो आता. उड्या मारील तर नीट. कॅपॅसिटी संपलाय त्याची आता. बघू किती वेळ जातो, त्या किती राऊंड मारू शकतो. त्याला तेच पाहिजे, हेच खायचं. पकड. मग दुसरं कोण पकडणार आहे. एकच प्लेट घेतलंय. हे बघा, इथे कोणतरी आलंय. लाज वाटते का नाही. किती लेट आलं, किती लेट आलं. एवढा लवकर का रे आला. आणि एवढा लवकर का आला. ब्लॉग चालूच आहे. आपल्याला फायनली ब्लॉग चालू झालेला आहे. याचा पण सेकंड वाला ब्लॉग. हा पिंक वाला आवडलाय. बघू काय करायचं, घ्यायचं का नाही. दीदीसाठी घ्यायचं आहे. ते आता गेलंय पुढे तिथे. ते आता बघू इथे.
आता एक कोणतरी भेटलं आणि त्याने आपला व्हिडिओ रेकॉर्ड करता असताना तो बोलला चॅनल कोणता आहे आणि त्याने जाऊन सबस्क्राईब केला आता समोर जस्ट एक वाढला बघितला असं आहे. हे काय करायचं हे कितने वाला है? प्राइस कुठे आहे? 450 रुपये. हाईट किती आहे? कडे दिसली वाटतं. सेम आहे तुला आहे ना 70 रुपये. काय माहित आता कितीला आहे काय माहित नाही बघूया. सो आता वाजलेत किती माहिती आहे का 2 वाजलेत ना. आता पाययात्रा भरलेल्या आहे आपण निघूयात आता भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चलो बाय बाय कर रे. बाय बाय दोस्तों.